कारल्याची भाजी आपण मालवणी स्टाईलने बघतो आहोत। तर पहिले आता स्वच्छ धुवून घेतले आणि आपल्याला कापून घ्यायचे कारली। त्याच्यामध्ये तुम्ही बी सकट पण करू शकता, गोल गोल पण कापू शकता आणि गोल गोल नको असेल तर बी कोवळ्या असतील तर गोल गोल कापून घ्या, बिया काढायची गरज नाही। बिया जून असतील तर मधनं अशा काढून टाका। गोल कापू शकता किंवा असं मध्ये चिरून पण कापू शकता, हव्या त्या आकारात तुम्ही कापू शकता। आपण गोल गोल कापतो आहोत आणि आता हे सगळं पहिले कापून घेऊया कारली, त्यानंतर मी तुम्हाला भाजी दाखवते। त्या बिया ज्या जून आहेत ना त्या काढून टाका, असं मधनं काढू शकता। पहिला आता हे बघा, जून असतील त्या काढा, कोवळ्या असतील तर खाल्ल्या तरी चालतात, काही त्याने नुकसान होत नाही। फायबर बऱ्याच प्रमाणात आणि शुगरवाल्यांसाठी हे अतिशय उपयुक्त कारलं। आठवड्यातनं एकदा तरी कारल्याची भाजी खावी। तर पहिला आता आपण कापून घेऊया सगळी कारली। कारली आपली गोल गोल मस्त कापून झाली। आता कोकणामध्ये आहे ना कारल्यांना ना मस्त मीठ लावून एक 10 मिनिटं ठेवतात, त्याने थोडासा कडवटपणा, त्याचा कडवटपणा जो असतो तो कमी होतो आणि कारल्याच्या भाजीला एक चव येते चांगली। आपण हे धुवून घेणार आहोत, मीठ लावले, अंदाजे मी साधारण अर्धा चमचा मीठ लावले आणि छान आता ते आपण मीठ सगळं लागलं पाहिजे सगळ्याला करून एक 10 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत। दहा मिनिटांनी बघा कारलं पाणी सुटलंय, नरम पडलंय आणि ह्यात अलगद हाताने आपल्याला चुरगळायचं आहे। त्याचा रस काढून टाकणार आहोत आपण आणि हे धुवून घेणार आहोत स्वच्छ पाण्याने। तयारीमध्ये आपण लसूण चिरलंय भरपूर, कांदा एक मोठा, अर्धवळं आपलं खोबरं म्हणजे 1 वाटी साधारण। आपण लाल मसाल्यात बनवतोय, हिरव्या मिरचीत पण बनतं, छान लागतं। आणि हे असं सगळं केलं ना की त्याचा कडवटपणा थोडा कमी होतो आणि कारल्याला ना चव येते छान। पडवळची भाजी पण आहे ना अशीच बनवतात, मीठ घालून। पडवळचा जो तुरटपणा असतो ना तो निघून जातो, पडवळ थोडा नरम होतो आणि त्याला चव छान लागते। आणि हे बघा नरम झालं कारलं आणि त्याचा रंग बदलला। तुम्हाला असंच हवी तर अशी पण तुम्ही बनवू शकता, पण अशी बनवून बघा, फार चवीला छान लागते भाजी। आता हे छान चुरगळून आपण आता स्वच्छ धुवून घेणार आहोत। छान पिळून घालून काढून घ्यायचे। एकीकडे आपण आपलं भांडं ठेवलंय गॅसवर गरम करायला। अशी आपण पिळून सगळी भाजी पाणी फेकून द्यायचं, कडवटपणा थोडा कमी होतो आणि भाजीला चव चांगली लागते। लहान मुलं पण मग आवडीने खातात। असं नको असेल डायरेक्टही तुम्ही बनवू शकता, ऑप्शनल आहे, पण नॉर्मली कोकणामध्ये अशीच भाजी बनवली जाते। आता आपण सगळं मी हे करून घेते, पिळून घेते, पाणी काढून घेते आणि नंतर भाजीला आपण फोडणी देणार आहोत। 2 ते 3 चमचे ऑइल, कारल्याच्या भाजीला ऑइल जास्त लागतं तर ती छान अशी शिजते आणि त्याचा कडवटपणा लागत नाही। पाणी घातलं शिजवताना तर भाजी कडू होण्याचे चान्सेस असतात। तेल चांगलं तापलं की आपण राई साधारण अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, राई जिरे छान तडतडले एका बाजूला आपण लसूण मी भरपूर घेते, म्हणजे जवळजवळ 1 अख्खा कांदा। कांद्यामध्ये लसणीची एक चव चांगली येते। कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे। भाजीला आपण ऑलरेडी मीठ लावलं होतं, पिळून घेतलंय पाण्यातून, तरी मीठ थोडं टाकताना कमी टाका अंदाजाने, नंतर कमी वाटलं तर वरून तुम्ही घालू शकता। कांदा छान परतून झालाय, थोडीशी पाव चमचा हळद,
मालवणी मसाला साधारण अर्धा चमचा, तुम्हाला तिखट कसं हवं त्याप्रमाणे. थोडंसं मी काश्मीरी मिरची पावडर घालते रंगासाठी. आणि आता आपला कारलं छान परतून घ्यायचं आहे. ओले खोबरे आपण नंतर घालणार आहे. छान परतून घेऊया आणि झाकण ठेवून आपण वाफ काढून घ्यायची आणि झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. 5 मिनिटं छान वाफ काढून घ्यायची. भाजी छान शिजली पाहिजे. आपली भाजी तयार आहे. खोबरे, मीठ हवं तर चवीनुसार नंतर तुम्ही ॲड करू शकता. छान शिजली आहे आणि खोबरं घातलं आपण ओलं. 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि मग गॅस बंद करायचा. आपली कारल्याची भाजी तयार आहे. चपाती भाकरी बरोबर खाण्यासाठी. 1-2 मिनिटं आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत.